फ्रेंड्स, चिन्मय दत्त रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण आळूची वडी करणार आहे। त्यासाठी इथे आळूची पानं घेण्यासाठी वहिनी आलेली आहे। तर ती आता आळूची पानं तोडून घेते। त्याला चीक असतो, थोडं लांब धरायचं, कपड्याला डाग पडतात त्याची। बोले क्या आतमध्ये पाना पाणी आहे ना, सुकतं का हां वरलं काय बोल के नाही इकडे सडी हो आता बस इथं दोन तीन ही वाली का चल बस खूप झाले। तरी इथे ही सगळी आळूची पानं काढल्यात। आता आपण वड्या करायला जाऊया। आता आळूची पानं इकडे आणून ठेवल्यात। आता याचे सगळे दांडे काढून घ्यायचे आणि यांना स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने। आता ह्या पोळी टाकून घ्यायची, 2 चमचे टाकले। आता इथे हावरी टाकली, लाईट नाही आमच्याकडे त्याच्यामुळे मी अख्खे काय बडीशेप टाकते। मीठ टाकले, मीठ टाकून घेतले। आता हो बडीशेप पण टाकली 1-1.5 चमचा। व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायची। आता खूप पातळ पीठ करायचं नाही आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं, म्हणजे वड्या छान वळल्या जातात आणि शिजतात पण चांगले। व्यवस्थित छान हातानेच मिक्स करायचं आपल्याला, असं घट्टसर ठेवायचं पीठ। थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं पीठ। आता हे पान असं इकडे ठेवलं। आता याला सगळं पीठ लावून घ्यायचं सगळीकडे प्लेन। सगळ्यात अगोदर आपल्याला मोठं पान घ्यायचं, मोठ्या साईजचं, आणि सगळीकडून एकसारखं हे पीठ बनवलेलं लावून घ्यायचं आपल्याला। उलट्या दिशेने पान ठेवायचं, असं करत करत 3 ते 4 पानं आपल्याला अशी ठेवून घ्यायचं। आता सगळीकडून प्लेन अशी पानं लावत लावत सगळीकडून पीठ पण प्लेन लावत लावत करायचं आपल्याला, आणि व्यवस्थित आपल्याला वडी करायची। आता 4 ते 5 पानं झाल्यात, अजून आपल्याला 2-3 पानं याच्यावर लावून घ्यायच्यात। आता सगळीकडून 7 ते 8 पानांना पीठ लावून झाले। आता दोन्ही साईडने अशी घडी करायची
फोल्ड करायची आणि याची वळकुटी करून घ्यायची, छान रोल करून घ्यायचा. त्याचा टाईट रोल करून घ्यायचा, एकदम असं टाईट खेचून घ्यायचं आणि छान रोल करून घ्यायचा. आणि इकडे हे प्रेस करायचं, इथं थोडंसं पीठ लावून चिकटवून घ्यायचं. आता इकडे आपली आळूची वडी अशी रेडी झालेली आहे. आता ही आपल्याला एका चाळणी ठेवायची उकडण्यासाठी. ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या वड्या पण करून घेणार. इकडे आता आळू वड्या मी 20 ते 25 मिनिट वाफेवर चांगल्या शिजवून घेतल्या आणि रूम टेम्परेचरवर थंड पण करून घेतल्या. आता आपण ह्या कट करून शॅलो फ्राय करणार आहे. कट करूयात हा रोल. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जाड पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता इकडे मी हे रोल वडीच्या आकाराचे कट करून घेतले. आता हे आपण शॅलो फ्राय करूयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. इकडे तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये आपण तेल टाकूयात. आता गॅस ऑन केला. आता ह्या वड्या आपण याच्यात शॅलो फ्राय करूया. आता आपण साईडनी तेल टाकूया त्यामध्ये. आपल्याला खूप छान कुरकुरीत एकदम क्रिस्पी अशा वड्या करून घ्यायच्या. छान ब्राऊन होईपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. दोन्ही साईडने छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी ते शॅलो फ्राय करणार आहे. आता आपण फ्लिप करूयात वड्या. छान ब्राऊन झाल्या, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडने आपल्याला अशा छान भाजून घ्यायच्या तेलात. आता ह्या साईडने माझ्या सगळ्या भाजून झाल्यात. आता ह्या दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहे. थोडंसं तेल सोडणार आहे मी अजून साईडने. थांबा ना. आता दोन्ही साईडने छान भाजल्यात वड्या, तुम्ही बघू शकता. वड्या छान फ्राय करून घेतल्यात. एका डिशमध्ये आपण सर्व करूया. इकडे आपल्या आळू वड्या छान मी फ्राय करून घेतल्यात, रेडी झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.